कोकणातून म्हणजे खास करून लांजातून वाकेड या गावी ही लाल माती मिळते. पूर्णपणे इको फ्रेंडली 100% इको फ्रेंडली आपला आहे, नैसर्गिक आहे. म्हणजे आपण म्हणजे रिझनेबल रेटमध्येच आपण यावर्षी सर्व हे केलेलं आहे. नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या युट्यूब चॅनल मनापूर्वक स्वागत आहे. आणि अजून एका खूपच स्पेशल गणपती बाप्पा या व्लॉगमध्ये. लास्ट व्लॉग तुम्ही पाहिलं असेल तर आपण होतो श्री आर्ट्समध्ये, वर्लीच्या श्री आर्ट्समध्ये. तो व्लॉग तुम्ही बघणं नक्कीच पहा. आपला कोकणातल्या माणसांनी खास लांजावतून आपल्या इकडे आणले आहेत मुंबईला गणपती. तुम्ही नक्कीच तुम्हाला आवडतील. लिंक दिलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, किंवा आईपर्यंत लिंक असणारच आहे. तर तिकडेच मी एक नवीन कॉन्सेप्ट पाहिला की आपल्या कोकणातलं आहे. कोकणात इन द सेन्स लाल मातीचं आहे, आणि लाल माती फक्त मिळते आपल्या कोकणातच. तर तो कॉन्सेप्ट तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि तो कॉन्सेप्ट केला आहे कौस्तुभनी, म्हणजे जे निलेश होते, जे ओनर होते, त्यांच्या मुलांनीच. तर आपण थोडंसं तुम्हाला दाखवतो तो काय करतो आहे ते. तर आपला कौस्तुभ जे आहे ना, तो भरपूर लाजरा आहे. कॅमेरासमोर मी तर सांगतो बोल काय बोलत नाही आहे. तर त्याचे वडील जे आहेत मिस्टर निलेश, त्यांच्याशी तेच सांगतील आपल्या ॲक्झॅक्टली काय करतायत ते. नमस्कार. ही कोकणातून म्हणजे खास करून लांजातून वाकेड या गावी ही लाल माती मिळते. आणि तिथूनच बरीचशी अगदी कोल्हापूर म्हणा, बेळगाव म्हणा, तिथून माती ही 10 चाकी ट्रक भरून घेऊन नेली जाते. तर याच लाल मातीचा उपयोग काही म्हणजे कलाकारांनी म्हणा किंवा हुशार कलाकारांनी म्हणा, ट्री गणेशा म्हणून ही कन्सेप्ट एक नवीन आणली. तीच आम्ही आता सध्या आमचा कौस्तुभ हा ट्री गणेशाचा कन्सेप्ट तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. हा लाल मातीचा गणपती आहे. यानंतर एका ट्रेमध्ये लाल मातीच आमची टाकली जाईल, जी साधी असते माती. तिच्यात सीड टाकलं जाईल आणि त्याच्यावरती हा गणपती ठेवला जाईल. आणि त्यानंतर यावरती पाणी टाकून हा गणपती विरघळवला जातो आणि त्यातून ती रोपं बाहेर येतात. हा ट्री गणेशाचा कन्सेप्ट आहे, तो आमचा कौस्तुभ करतो आहे. आणि सीड्स नंतर टाकणार, सीडमध्ये टाकणार म्हणजे ट्रेमध्ये साधी लाल माती आणि त्याच्यावरती सीड आणि त्याच्यावरती गणपती. हा विरघळल्यानंतर त्या जी सीड आहे, जी बी आहे, त्या बियांवरती हा गणपती जातो आणि तिथून रोपं येतात. अच्छा, तसं अजून पूर्ण रेडी झाला नाही तरी हा नाही, हा चालू आहे सगळं. तर आता हा पूर्ण रेडी होईल तरी अजून ते म्हणतात 2-3 लागेलच. पण पुन्हा इकडे येणारच आहे, ते कम्प्लीट होईल हे तुम्हाला दाखवायला. तर आपण तेव्हाच भेटू. कौस्तुभ. 3 days later. तर मंडळी, आपण इकडे परत श्री आर्ट्समध्ये आलेलो आहोत. काही 3-4 दिवसानंतर तो ट्री गणेश होता, तो आपण झाला आहे कंप्लीट. तेच तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आता आपण त्या ट्री गणेशाकडेच जाऊया. तर कौस्तुभ आता थोडंफार त्याला व्हाईट बॉर्डर म्हणा किंवा असं काय थोडंफार डिझाईन करतो आहे. हा पूर्णपणे कलर होत नाही, असंच आपण ठेवतो शाडू मातीमध्येच. असं असतं ना तो. हां,
ह्या आहेत बिया ना त्या, आणि ह्या सर्व बिया आहेत जे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत यामध्येच ना. हो. ओके. मंडळी, तुम्हाला श्री आर्टबद्दल माहिती नसेल त्याच्यावर एक तपशील व्हिडिओ आपण बनवला आहे. तर हे सर्व गणपती मूर्ती बघतात, हे सर्व गणपती मूर्त्या त्या आल्यात आपल्या थेट कोकणातून, आपल्या गावी लांजातून. मग तिकडे सर्व गणपती हे बाप्पा बनलेले आहेत आणि आपण इकडे त्या आणि तेच सर्व इकडे आणलेत आपल्या मुंबईमध्ये, वर्लीमध्ये. ह्याचे रेट्स वगैरे एवढे काय असे जास्त असे नाहीत, एकदम मिनिमल रेट्स आहेत आणि मूर्त्या खरंच खूपच छान आहेत आणि विसर्जन करताना मॅक्स टू मॅक्स 3 ते 4 मिनिटात वेळ घालतात. नक्कीच तो व्हिडिओ चेकआउट करा. लिंक आई बटनमध्ये डिस्क्रिप्शन लिंक आहे आणि तुम्हाला कसा वाटतं नक्कीच प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर इकडे आपण सेटअप केलं आहे. हा तो पॉट आहे आणि ह्यात आपण टाकतोय सीड्स, प्लांटचे सीड टाकतोय आपण. ह्या कसल्या प्लांटचे सीड्स आहे ते? टोमॅटो आहे, भेंडी आहे, टोमॅटो आहे, भेंडी आहे. ह्या कुठचं बोललं? फ्लावर्स आहे, फ्लावर्स आहे. ओके. डिफरंट फ्लावर्स आहे. हे आपण टाकून थोडंसं त्यामध्ये थोडं पाणी टाकायचं. पाणी शिंपडणार आहोत, अच्छा. म्हणजे थोडे त्याचे मूळ रुजण्यासाठी. हां हां हां. ओके. तर आता इकडे सीड्स टाकलेले आहेत, थोडं पाणी शिंपडलेलं आहे. आता इकडे त्या बाप्पांना इथे याच्यामध्ये ठेवणार, विराजमान करणार. तर मंडळी, आपल्या कोकणातील लाल माईचा मूर्ती आली रेडी. आपण त्याला छानपैकी असं या ट्रेवर विराजमान केलेलं आहे आणि आता मिस्टर यश हे सांगतील आपल्याला की हे विसर्जन करून झाल्यावर एक्झॅक्टली म्हणजे विसर्जन करताना याचं काय होतं पुढे. तर एक्झॅक्टली पुढे काय होतं मग आता? आपण आता हे जे बाप्पा बनवलेले आहेत हे पूर्णतः आपण कोकणातल्या मातीपासून बनवलेले आहे. ट्री गणेशा ही जी कन्सेप्ट आहे त्यापासून आपण हे संपूर्ण बनवलेलं आहे. ज्यावेळेला आता हे आपण विसर्जन असतं बाप्पांचं, आपण ज्या दिवशी विसर्जन करतो त्या दिवशी घरच्या घरी जरी विसर्जन करायचं असेल तरी आपण करू शकतो यांचं. म्हणजे घरी आपण टॅरेस असेल किंवा एक बाल्कनी वगैरे पण आपण ठेवून करू शकतो, त्यामध्ये ठेवून आपण करू शकतो. फक्त ज्या वेळेला विसर्जन असेल त्यावेळेला आपण वरून पाणी घातलं, जे आपलं फ्लावर्सला वगैरे पाणी घालायचे जे त्याच्याने आपण वरून पाणी घातलं की कमीत कमी 10 ते 15 मिनटामध्ये बाप्पांचं आपलं विसर्जन होऊन जाईल. तिथेच मग नंतर जिथे तुम्ही कुंडी टॅरेसवरती किंवा बाल्कनीमध्ये ठेवाल तिथेच तुम्ही 15 ते 20 दिवस पाणी घालून त्यामध्ये आपण ज्या बिया टाकलेल्या आहेत त्यांपासून आपण फ्लावर्स आहेत, जे आपण टोमॅटोज आहेत, याचे प्लांट्स तिथून निर्माण होणार. म्हणजे ट्री गणेशा ही कन्सेप्ट आहे ती पूर्णपणे आपली क्लिअर होऊन जाईल. म्हणजे हे पूर्णपणे इको फ्रेंडली, 100% इको फ्रेंडली आपलं आहे, नैसर्गिक आहे. म्हणजे काय याच्यात कोणालाही काही त्रास नाही, काही नाही, एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही जेव्हा ही मूर्ती लोकांना द्याल तर ही कुंडी सकटच तुम्ही द्याल? हो हो, नक्कीच. ही कुंडी सकटच आपण देणार आहोत. यामध्ये सीड्स आहेत, त्यामध्येच आपण माती पण टाकलेली आहे आतमध्ये, जे बीज पूर्णपणे त्यामध्ये रुजण्यासाठी जेवढी पूरक अशी माती आहे ती पण आपण त्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपण वरती जे बाप्पा ठेवलेले आहेत त्यांची पण माती पूर्णपणे ज्या लेवलपर्यंत येईल त्या लेवलपर्यंत आपण भरलेली आहे. आणि ही पूर्णपणे मूर्ती आपण जे हे बकेट आहे त्या संपूर्ण देणार. तर त्याची काय कॉस्टिंग असेल तरी याचं काय ठेवलं? त्याची कॉस्टिंग आपण म्हणजे रिजनेबल रेटमध्येच आपण यावर्षी सर्व हे केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला हे 2500पर्यंत आपण संपूर्ण देणार आहोत. म्हणजे ट्रे मूर्ती सगळं सर्व. हो, थँक्यू. तर मंडळी, तुम्हाला हा लहानसा का होईना पण इन्फॉर्मेटिव्ह ब्लॉग आपला
लाल मातीचा आपला कोकणात लाल मातीचा बनवला बाप्पाचा ब्लॉग म्हणजे हा ट्री गणेशा कॉन्सेप्ट हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच तुमची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच लिहा. माझं इंस्टाग्राम आय डी सँडी_वीला नक्कीच फॉलो व्हा, कनेक्ट व्हा. तिकडे तुम्हाला जे काय पाहिजे असेल तुम्ही नक्कीच मला DM करा. आणि ब्लॉग जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर नक्कीच ब्लॉगला लाईक आणि शेअर तर नक्कीच करा. आणि तुम्हाला हा पाहिजे असेल हा ट्री गणेशा तर नक्कीच श्री आर्ट्समध्ये भेट द्या. एकदम मिनिमम कॉस्ट आहे, जास्त असा महाग असा बिलकुल नाही. आणि बाकीचे सुंदर आणि सुरेख अशा एक मूर्त्या आहेत तर नक्कीच इकडे तुम्ही चेकआउट करा. सर्वांचा नंबर आपल्या ब्लॉगमध्ये आहेच. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण खुश राहा आणि हसत राहा. गणपती बाप्पा मोरया.